राज ठाकरे यांचं कालचं भाषण हे सर्वांनी गांभीर्याने घेण्याची गरज आहे. परिपक्व राजकीय भाषण म्हणून त्या भाषणाकडे पाहण्याची आवश्यकता आहे असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलंय. राज ठाकरे यांच्या कालच्या भाषणावर शिवसेना प्रवक्ते आमदार भास्कर जाधव यांची काहीशी वेगळी प्रतिक्रिया. राज ठाकरे यांना हिनवण्याकरता या भाषणाकडे बघितलं नाही पाहिजे. राज ठाकरे यांचं कालचं भाषण हे सर्वांनी गांभीर्याने घेण्याची गरज आहे. राज ठाकरे यांचं भाषण कोणीही चेष्टेचा विषय करू नये. महाविकास आघाडीतील लोकांना भास्कर जाधव यांचं आवाहन, हे भाषण राजकीय दृष्ट्या प्रगल्भतेने आणि राजकीय दृष्ट्या अतिशय वैचारिक पद्धतीने घेण्याची गरज आहे. परिपक्व राजकीय भाषण म्हणून त्या भाषणाकडे पाहण्याची आवश्यकता आहे असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलंय. असं आहे, कालचं राज ठाकरेंचं भाषण हे पूर्णपणे मी ऐकलं आणि त्या भाषणामध्ये राज ठाकरेंच्या अनेक अर्थ दडलेले आहेत. कालचं राज ठाकरेंचं भाषण हे सर्वांनी गांभीर्याने घेण्याची गरज आहे. गांभीर्यानं त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. विशेष करून महाविकास आघाडीच्या सर्वच लोकांना मी या ठिकाणी विनंती वजा आवाहन करेन की कालचं राज ठाकरेंचं भाषण आणि त्यांचा रद्द झालेला अयोध्या दौरा हा कुणीही हवा देण्याचं काम करू नये, कुणीही चेष्टेचा विषय करू नये. किंबहुना राज ठाकरेंनी काल जे भाषण केलं ते खूप राजकीयदृष्ट्या प्रगल्भतेनं आणि राजकीयदृष्ट्या अतिशय वैचारिक पद्धतीनं ते भाषण घेण्याची गरज आहे आणि परिपक्व राजकारणी म्हणून त्या भाषणाकडे बघण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.